मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये। तर आजचा ब्लॉग ॲडव्हेंचरस होणार आहे। ॲडव्हेंचरस यासाठी कारण आज मी या भल्या मोठ्या डोंगरावरती ट्रेक करणार आहे। या डोंगराचं नाव आहे जरंडेश्वरचा डोंगर आणि वरती एक आपल्याला हनुमानाचं मंदिर पाहायला भेटेल। त्याचा भला मोठा इतिहास आहे, तो मी आपल्याला वर गेल्यावर सांगेलच। तोपर्यंत ट्रेक स्टार्ट करूयात। मित्रांनो, ट्रेक स्टार्ट होऊन आपल्याला 5 मिनिटं झालेले आहेत। दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि मी घामाने ओला चिंब झालेलो आहे। आपल्याला जागोजागी असे बोर्ड पाहायला भेटतील, म्हणजे इथे कुठल्या पक्ष्यांचा कुठल्या प्राण्यांचा अधिवास आहे याची आपल्याला माहिती भेटेल। पुढचा प्रवास पाहूयात। मित्रांनो, जेवढा विचार केला होता तेवढा हा ट्रेक सोपा नाहीये। अर्ध्या तासाच्या अवघड पायऱ्यांच्या ट्रेक नंतर आपल्याला कच्चा रोड लागेल, तर आपल्याला या वाटेने जायचं आहे। नव्वद टक्के ट्रेक पूर्ण झालेला आहे। थोडी विश्रांतीसाठी थांबलो होतो, थोडं जेवण केलं। आता ट्रेक कंटिन्यू करूयात। मित्रांनो 2 तासाच्या अवघड ट्रेक नंतर फायनली मी मंदिराजवळ पोहोचलेलो आहे। मी घामाने पूर्णपणे ओला चिंब झालेलो आहे। आता आज जाऊयात, चला। मित्रांनो, बोलूयात या मंदिराच्या इतिहासाबद्दल। तर हे जे हनुमानाचे मंदिर आहे ते स्वयंभू मंदिर आहे असे म्हटले जाते। तर रामायणाच्या वेळेस जो हनुमानाने द्रोणागिरी पर्वत आणला होता त्याचा एक छोटासा भाग आहे, तो म्हणजे हा जरंडेश्वरचा डोंगर। Told me that I always had to be good, but being good always be problems is true. So I learn it, and now I know I don't wanna play God. Maybe I'm crazy, but I'm not wrong, baby, it's true, yeah. What if I'm not good? What if I'm not good?
मित्रांनो, हा होता माझा जरंडेश्वरचा प्रवास. तर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करा.